शिवसेनेच्या मुखपत्र सामनामध्ये आज संजय राऊतांनी साकीनाका बलात्कार प्रकरणाला जौनपूर पॅटर्न म्हणून संबोधित केलं. मला संजय राऊतांना एक प्रश्न विचारायचा आहे. जे पुण्यामध्ये सामूहिक बलात्कार झाले तर त्याला आपण पुणे पॅटर्न म्हणायचं, औरंगाबादनी ऊसतोड महिलावर बलात्कार झाला तर त्याला आपण औरंगाबाद पॅटर्न म्हणायचं, संजय राठोडच्या दुष्कर्माला काय बीट पॅटर्न म्हणायचं. संजय राऊत साहेब, हे बलात्कारी अपराधी केवळ अपराधी असतात, त्यांची जात पात धर्म प्रांत काहीच नसतं. संजय राऊत सारख्या बिमार मानसिकतेचे लोक पुरोगामी महाराष्ट्राच्या प्रतिमेला कलंकित करण्याचं काम करत आहेत. अशा मानसिकतेचे लोक त्या बलात्कारीपेक्षाही जास्त घातक महाराष्ट्रासाठी आहेत. मी आपल्या माध्यमातून संजय राऊतांना सांगू इच्छितो की त्यांनी पूर्ण उत्तर भारतीय समाजाशी माफी मागावी.